मुगली, काय रे आज सकाळी सकाळी जाऊ नाही तुझ्या मित्रांबरोबर? हा, घराकडे कसं तू? काय रे आज दोघे तुम्ही जवळ जवळ कसे बसलात? आज भांडण नाही तुमची? काय आलंय का पळालो सो? झावळ पडला त्या आवाजाने पळालो. हे बघ बोंबील गावले. अरे वा, सुके बोंबील का ताजे बोंबील? ताजे बोंबील. हा, किती दिवसांनी खातलो ना. बरं बरं, ठेव आतमध्ये इले. चाय देव? नाही घेताय मी. राजा मागे राव, तुका नंतर देतले मी. हा, ए चल मागे, चल मागे मागे चल. राजा आज मजा मारे तुझी. मासे आणले रे काय रे?
ये रे. अरे वा, आवडलं तुका? घे अजून एक. मौगली ये. आओ, जेव केव्हा? अहो येतास ना? हो इला येऊ. जेव्हा थंड होता. घे. आज बोंबील स्पेशल. हो, बाजारात बोंबील होते. एक तर होय येणार नाहीत बोंबील. म्हटलं लिहिलेच होतं खाऊया. फ्राय तर मस्तच झाल्यात, पण मग काय हिरव्या वाटणाचं कालवण अजून आवडलं. हो, नेहमी लाल वाटायचं करतोय ना. आज म्हटलं हिरव्या वाटणाचं करूया. आणि सोलकढी तर नेहमी सारखीच मस्त. त्या हिरव्या वाटणात ना मांदेलीचं सार पण मस्त जातं ना आता. माझी आजी करायची.
राजा काय रे गप कशात बसलं? आज पण मार खाऊन दिलो ना मांजरीचं. चाय घेणार ना मोगली. चल उठायलो खाली ये खाली ये. म्हणजे हात खराब आहेत, मी नंतर घेते. झाली गाडी करून? हो झाली. बरं बरं तर मोगली बस बस खाली, मी देते. बस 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 खाली बस बस. तुझं घरात काय रे? आओ लवकर येवा, कटलेट थंड होतात. मोगली हे खाली येऊन खा ना, सगळीकडे घाण करतो. काय मग कसा वाटला आजचा आमचा ओले बोंबिल विशेष एपिसोड? ओले बोंबिल म्हणजेच इंग्रजीमध्ये बॉम्बे डक.
मुंबई किनारपट्टीवर सर्वात जास्त आढळणारा हा मासा भारतातल्या इतर भागातही आवडीने खाल्ला जातो. याच माशाला पारंपरिक पद्धतीने हिंग लावून सुकवले जाते आणि त्यापासून बनतात ते सुके बोंबील. या सुक्या बोंबल्याच्याही बऱ्याचशा रेसिपी आम्ही याआधी दाखवल्यात, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे मासे प्रोटीनचे समृद्ध असे स्रोत आहेत. या माशाला बॉम्बे डक हे नाव कसं बरं पडलं याचा एक गमतीशीर किस्सा आहे. इंग्रजांच्या राजवटीमध्ये हा मासा सुकवून मुंबईतून भारतातल्या अनेक दूरवरच्या प्रदेशात रेल्वेने नेला जात असे. या माशाचा वास इतका स्ट्रॉंग होता की धावत्या रेल्वेच्या डब्याचा वास येताच स्थानिक लोक गमतीने बॉम्बे से डाक आया असं म्हणायचे. इंग्रजांनी डाक या शब्दाचा अपभ्रंश करून डक असा एक सोयीस्कर शब्द बनवला आणि म्हणूनच या माशाला नाव पडलं बॉम्बे डक. खरं तर मुंबई किनारपट्टीत सर्वात जास्त आढळणारा हा मासा आजकाल वाढती मासेमारी, सतत होणारे हवामान बदल आणि समुद्राचे वाढते तापमान यामुळे खूप कमी होत चाललाय हे खरंच दुर्दैव आहे.